एकीकडे कोरोनाचं संकट आहे, त्यामध्ये ठिकठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली आहे। अशात इंधनाचे दर गगनाला भिडलेले पाहायला मिळत आहे। लवकरच पेट्रोलने शंभरी गाठण्याची शक्यता आहे। मुंबईमध्ये पेट्रोलचा दर शंभरीच्या उंबरठ्यावर आहे। दिवसागणित वाढत असलेल्या पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमुळे महागाई भडकून सामान्यांचा बजेट मात्र कोलमडला आहे। जळगाव जिल्ह्यात लॉकडाऊनचे सकारात्मक परिणाम दिसू लागले आहे। गेल्या आठवड्यात सर्वात कमी पॉझिटिव्हिटी रेट नोंदवल्या गेलेल्या राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये जळगाव जिल्ह्याचा दुसरा क्रमांक आहे। जिल्ह्याची पॉझिटिव्हिटी रेट 3.83% घसरली असून पहिल्या क्रमांकावर 3.44% रेट असलेला भंडारा जिल्हा आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हाजी गफ्फर मलिक यांच्या अंत्यसंस्कार प्रसंगी उसळलेल्या गर्दीत शासकीय नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी अखेर शनीपेठ पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। पीडित शेकडो लोक अंत्ययात्रेत सहभागी झाले व जिल्ह्यातील मान्यवर नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती असल्याने फिजिकल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला। प्रशासन या प्रकरणी कारवाई करणार का असा प्रश्न माहिती अधिकार कार्यकर्ते तथा सोशल ॲक्टिव्हिटीज दीपक कुमार गुप्ता यांनी तातडीने ट्विटरवरून प्रशासनाला विचारला। त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही टॅग केले। प्रशासनाने याबाबत दखल घेत विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। जळगाव शहरातील नेरीनाका स्मशानभूमीसमोर असलेल्या एका जुन्या फर्निचरच्या दुकानाला आग लागली आहे। दुकानात लाकूड आणि प्लायवूड असल्याने आगीने भयानक रूप घेतले असून आग मोठ्या प्रमाणात लागली असून ही आग आटोक्यात आणण्यासाठी फायर ब्रिगेड प्रयत्न करत आहे। कोरोना अपडेट्स। 27 मे रोजी जळगाव जिल्ह्यात दिवसभरात 194 कोरोनाबाधित रुग्ण आढळले, तसेच जळगाव शहरात 22 कोरोनाबाधित रुग्ण आढळले आहे। तर आज दिवसभरात कोरोनातून 219 रुग्ण बरे झाले आहेत।